ज्ञानेश्वर चोपडे भाऊ आहेत. काय कसं काय जाणवला तुम्हाला हा आहे साप इथे म्हणून? अशा कुकरवाणी शिटक्या येऊ लागले त्याच्यावर आवाज आला बर. आणि मी इथं पाईप गिप लावलं मग तिथून म्हणजे जवळपास 50 फुटावर आवाज आला त्याचा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे सरस्वती रोडवर चोपडे ह्यांच्या शेतामध्ये. सकाळी जनावरांसाठी चारा कापताना अचानक ह्यांना एक घोणस जातीचा विषारी साप दिसलेला आहे, जो एका जागीच बसून आहे जवळपास 1 तासापासून. त्यांनी तो निघून जाण्यासाठी बराच वाट बघितली, पण तो काही हालत नाही आहे. त्यामुळे त्याला पकडण्यासाठी आपण आलेलो. शेतीमध्ये काम करताना अशा बऱ्याचशा अडचणी येतात. करूयात रेस्क्यू. स्टे ट्यून. बघू शकता आरामात पाईपाच्या शेजारी बसलेला आहे विषारी असलेला बऱ्याच मोठ्या साईजचा घोणस साप. करूयात रेस्क्यू. स्टे ट्यून. अक्षय इकडे दाबून जाईल काय अडचण नाही. सर का बाबा मागे एवढा होता की शेतीसारखा आवाज देऊन सांगतो आपल्याला. मी बसलो तरी इथे. आता कसं आपल्याला नेहमी यावं लागतं मग त्याला. बरोबर आहे. मग तिथपर्यंत आवाज आला, पाईप लावला, मला आता कडार सापा तिथं आवाज आला. म्हणलं मला वाटलं बिबटे घेऊन. बिबट्या. काय नाव आपलं? ज्ञानेश्वर चोपडे. ज्ञानेश्वर चोपडे भाऊ आहेत. काय कसं काय जाणवला तुम्हाला हा आहे साप इथे म्हणून? अशा कुकरवाणी शिटक्या येऊ लागले त्याच्यावर आवाज आला. बर. आणि मी इथं पाईप गिप लावलं मग तिथून म्हणजे जवळपास 50 फुटावर आवाज आला त्याचा. मी पाहता इथं आलो, म्हटलं तर दुसरं जनावर गिनवर आहे काही. तर आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, पायात बूट आहेत तुमच्या, पण बूट जे आहेत ना ते गमबूट घाला. फक्त 250 रुपयाला बूट भेटतो दादा. आता एवढं ह्याच्यामुळं मी घाई गडबडी, आता आधी आपण वाट बघितली तो निघून जावं म्हणून, पण तो काही गेला नाही. पण युजली होतं काय, आता कालच पांघऱ्यामध्ये एकाला हात साप चावलाय गवत कापतानाच. तर हे कुठलंही काम करताना शेतामध्ये आता साप जे आहेत हे सगळीकडे आहेतच. तर काळजी ही घ्यायची की आपल्याला सर्पदंश झाला नाही पाहिजे. कुठलंही गवत कापायच्या आधी थोडंसं आधी हलवून घ्या आणि पायात बूट घाला. साप समोर असल्यावर आता 1 तास झालाय, काही केलं का त्यांनी आपल्याला? पण त्याच्या अंगावर जर पाय पडला, त्याला जर धक्का लागला तर साप 100% जाऊ. आता बघितलं त्यांनी किती जोरात उडी मारली होती, पूर्ण तोंड उघडून आला होता. तर असा धोका आपल्याला होऊ शकतो. त्याच्यामुळे काळजी घेणं खूप जास्त जरुरी आहे. आणि एवढ्यावर जर साप चावला तर लगेच दवाखाना गाठायचा. ज्याला कालचा चावलेला जे सांगतोय मी तुम्हाला तो व्यवस्थित आहे, आता दवाखान्यात झालाय, हॉस्पिटलाइज झालाय, औषध वगैरे सगळे चालू झाले. बघितलं तुम्हाला फोन लावून द्याला पहिले. ठीक आहे. आता ह्या बेसिक गोष्टी ह्याची काळजी घ्या फक्त, जेणेकरून कुठले अपघात घडणार नाहीत. धन्यवाद. हाय मित्रांनो, आता ज्ञानेश्वर चोपडे यांच्या शेतात पकडलेला घोणस साप, चांगल्याच मोठ्या साईजचा, जवळपास एक 4-4.25 फुटाच्या आसपास लांबी असलेला, शेवाळी रंगाचा आणि अंगावर काळे मोठे धब्बे ही ह्या सापाची ओळख. चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा जोरात आवाज करणारा घोणस. थंड वातावरणात बसला होता एकदम आरामात. त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी आपण आलेलो आहोत वन विभागाच्या हद्दीमध्ये. हिमोटॉक्सिक प्रकारचं विष असतं ह्या सापाचं. चावल्यानंतर चावलेल्या जागेवर खूप मोठ्या प्रमाणात आग होणे, सूज येणे, त्यानंतर
पुढच्या तासाभरात बाकीचे सगळे त्रास व्हायला लागतात. कुठलाही साप चावला तात्काळ दवाखाना गाठा, माणसाचा जीव 100% वाचतो. आणि काम करताना शेतामध्ये काळजी घेणं खूप जास्त जरुरी आहे. दिला मित्रांनो सोडून या सापाला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडत असेल, सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.